नमस्कार मित्रांनो, वेलकम टू फिटनेस क्लब मराठी चॅनल. कशा आहात मित्रांनो तुम्ही? स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करणार आहोत आणि त्याचा रिव्ह्यूसुद्धा करणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे प्रॉडक्ट बोलावलं मी हे आहे अल्पिनोचं पीनट बटर आहे यामध्ये आणि हे बोलावलं मी फ्लिपकार्टवरून, कालच मला मिळालं. तर मित्रांनो, आता याचं आपण अनबॉक्सिंग करूया आणि बघूया याच्यामध्ये काय वाटतं. चांगली पॅकेजिंग आहे जी दिलेली. चला, बॉक्स खुलला आपला. तर यामध्ये बिल आहे, बिल पण खास दिलं आहे. वा. तर या बॉक्सला साईडला ठेवू आपण आणि यामध्ये चांगलं पॅकेजिंग चांगली आहे, जबरदस्त मित्रांनो याची. तर मित्रांनो, हे आपलं अल्पिनोचं पीनट बटर जे की पूर्ण नॅचरल आहे आणि हे स्मूथ अनस्वीटेड आहे. याची क्वांटिटी मित्रांनो 400 ग्रॅम आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर मित्रांनो, कुठलंही पीनट बटर घेताना त्याची आधी इन्ग्रेडियंट लिस्ट आणि न्यूट्रिशन लेबल बघायला पाहिजेच. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही याची इन्ग्रेडियंट लिस्ट बघू शकता. यामध्ये फक्त रोस्टेड पीनट आहे जे की 100% आहे, म्हणजेच हे प्युअर नॅचरल पीनट बटर आहे मित्रांनो. ठीक आहे. याच्या इन्ग्रेडियंट लिस्टवरून तुम्हाला कळेलच. मित्रांनो, तुम्हाला नेहमीच सांगतो की कुठलेही पीनट बटर घेताना त्याची इन्ग्रेडियंट लिस्ट बघा. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला रोस्टेड पीनटच हा प्रायमरी इन्ग्रेडियंट असायला पाहिजे. मित्रांनो, यामध्ये जर समजा तुम्हाला हायड्रोजनेटेड ऑइल, पाम ऑइल, व्हेजिटेबल ऑइल, साल्ट आणि अदर ॲडिटिव्ज, ठीक आहे, असं जर असेल तर ते पीनट बटर घेऊ नका. मित्रांनो, त्यावरचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. पीनट बटरची डिटेल माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितली. तुम्ही आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मी, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळी माहिती दिली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो, आता बघू याची आपण न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन. यामध्ये तुम्हाला पर सर्विंग तुम्हाला 32 ग्रॅमची दिली आहे. ठीक आहे. आणि एका सर्विंगमध्ये तुम्हाला 194 कॅलरी मिळतात टोटल. त्यामध्ये 10 ग्रॅम प्रोटीन मिळतं, 7 ग्रॅम कार्बोहायड्रेट, शुगर याच्यामध्ये 1 ग्रॅम आहे जे की नॅचरल शुगर आहे, ॲडेड शुगर जे की 0 आहे, डायटरी फायबर याच्यामध्ये 3 ग्रॅम आहे. पर सर्विंगमध्ये तुम्हाला एवढं काही मिळते. आणि हे खास पीनट बटर ओळखलं जाते फॅटसाठी. तर त्यामध्ये टोटल फॅट्स तुम्हाला 15 ग्रॅम मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला सॅच्युरेटेड फॅट 3 ग्रॅम, पॉलिसॅच्युरेटेड फॅट 4 ग्रॅम आणि मोनोसॅच्युरेटेड फॅट 9 ग्रॅम मिळेल. ठीक आहे. आणि ट्रान्स फॅट 0 आहे याच्यामध्ये. कोलेस्ट्रॉलसुद्धा 0 mg आहे आणि सोडियम हे तुम्हाला 8 mg मिळेल. ठीक आहे. जे की याची चांगली न्यूट्रिशनल लेबल आहे, जे की एका प्युअर नॅचरल पीनट बटरची ओळखच असते. तर मित्रांनो, मी हे याला फ्लिपकार्टवरून बोलावलं. याची मला किंमत पडेल 139 रुपये. त्यामध्ये तुम्ही थोडे बहुत ऑफर अप्लाय करू शकता, सुपर पॉईंट्स वगैरे. तर त्यामुळे तुम्हाला तुमची किंमत 10-15 रुपयाचा डिस्काउंट मिळेलच. ठीक आहे. तुम्ही याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो मित्रांनो, तुम्ही त्यावर जाऊन चेकआउट करू शकता ॲमेझॉन, फ्लिपकार्टची. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमीच सजेस्ट करतो की नॅचरल पीनट बटर वापरा. त्यापासून फक्त तुम्हाला फायदेच मिळणार, नुकसान मिळणार नाही. ठीक आहे. म्हणून नेहमीच नॅचरल पीनट बटर वापरा, कुठल्याही ब्रँडचं. मी तुम्हाला सांगितलंच आहे की इन्ग्रेडियंट लिस्ट बघा आणि न्यूट्रिशन लेबल. आता बघू याच्या अंदरचं कसं दिसते आपलं नॅचरल पीनट बटर. तर हे वरचं कवरिंग काढू आपण याचं. मित्रांनो, यामध्ये इनर सीलसुद्धा दिला आहे, जे की हे प्रॉडक्ट ऑथेंटिकेट आहे, याच्याहून कळून येते मित्रांनो. ठीक आहे. तर याचं सील तोडू आपण. तर असं असतं मित्रांनो क्रीमी पीनट बटर, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, जर याच्यावर ऑइल सेपरेट होत असेल तर मित्रांनो, असं पीनट बटर बेकार झालं असं समजू नका. ते नॅचरल प्रोसेस आहे ऑइल सेपरेशनची. ते कुठल्याही नॅचरल पीनट बटरची एक पहिचानच असते. ठीक आहे. असा होता आपला आजचा रिव्ह्यू. कसा वाटला अनबॉक्सिंग अँड रिव्ह्यू तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयाच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.